याचे व्हिडिओ मी मस्त बघितले, सगळे व्हिडिओ बघितले 2 दिवस मी ना सगळे व्हिडिओ बघितले. कालपासून असं नाही स्किप कधी केलं नाही, कंटिन्यू व्हिडिओ बघितले. पण याचं घरची जी परिस्थिती त्याच्याहून तो आता पुढे जातोय, त्या गोष्टीमुळे मला खरंच एवढं वाटलं ना की ओंकारला भेटावं, यार तो काहीतरी करतोय. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाऊ. तर मंडळी कुडामध्ये तर येऊन मला खूप वेळ झालेला आहे आणि अजूनपर्यंत मी कुठे गेलेलो नाही भाड्याला. तर आल्याला मला दादा भेटलेले आहेत. तर काल आमचं बोलणं चालू होतं भेटायचं. तर दादांचं नाव मनोज गावडे ना दादा, मनोज गावडे. तर दादांचं गाव आहे कणकवली आणि तर ते मला खास कुडाला भेटण्यासाठी इकडे आलेले आहेत. आणि मला वाटलं ते इकडचेच आहेत गावडे, म्हणजे मला वाटलं गावडे काकांच्या इकडचे नेरूर आहे ना, तर मला वाटलं तिकडचेच आहे. ठीक आहे. तर खूप चांगलं वाटलं भेटून, एकदम भारी. आणि एवढा सपोर्ट करतायत ना, आणि या सपोर्टसाठी म्हणजे मी बोलत असतो दरवेळेस, तुम्ही लोकलला सपोर्ट करा. आणि करताय तर खूप चांगलं वाटतंय आणि काहीतरी जिद्द आहे माझी करण्याचं. तर दादा मला खूप मोटिवेट केलं त्यांनी आता, आणि ऐकून एवढं मन भरून आलं आहे ना की असं वाटलं नाही की कोणतरी परके येऊन मला सांगतात. असं वाटलं की माझा कोणतरी दादा आहे मोठा आणि मला असं सपोर्ट करतात. आणि आईसाठी सुद्धा त्यांनी असं विचारपूस केलेली आहे आणि आईला काहीतरी घेऊन आले स्पेशल ते. तर खूप भारी वाटतंय आणि असंच सपोर्ट करत राहा, एवढं सांगायचं आहे. तर दादानंच घेऊन आता मी जातोय रेल्वे स्टेशनच्या इकडे, तर त्यांना सोडायचं आहे. तर सोडून येतो. आणि दादा तसा तुम्ही सपोर्ट करताय तसंच करा आणि नक्की कधी पण, आणि एक दिवस आलात तर नक्की आमच्या घरी या आवर्जून, म्हणजे आम्हाला चांगलं वाटेल. जसं की मी बोलत असतो, एवढे आमचे नातेवाईक आहेत पण असं जास्त घरी कोण आमचे येत नाही. व्हिडिओ मी मस्त बघितले, सगळे व्हिडिओ बघितले 2 दिवस मी ना सगळे व्हिडिओ बघितले. कालपासून असं नाही स्किप कधी केलं नाही, कंटिन्यू व्हिडिओ बघितले. पण याचं घरची जी परिस्थिती त्याच्याहून तो आता पुढे जातोय, त्या गोष्टीमुळे मला खरंच एवढं वाटलं ना की ओंकारला भेटावं, यार तो काहीतरी करतोय. आणि अशाच बोलता कोकणातली माणसं ना असा सपोर्ट करायलाच पाहिजे. कोकणातले यूट्यूबर्स आता भरपूर पुढे होत चालले. आता ओंकार करतो म्हणून आता पुढे त्याला सपोर्ट द्यायलाच पाहिजे. आणि तो चांगले व्हिडिओ बनवतोय. आता रिक्षा करून तो व्हिडिओ बनवतोय, हे मानायला पाहिजे की तो काय ना काय दाखवतोय. एक तर घरच्या गोष्टी दाखवतोय, परत तो रिक्षा चालवतोय, घरच्यांना एवढं सपोर्ट करतोय, परत व्हिडिओ बनवतोय. त्याचे सबस्क्रायबर पण आता 1900 काहीतरी झाले, कारण की मी त्याचे सबस्क्रायबर पण बघतो किती होत आहे, 2000 कधी होतात, 1800 कधी झाले. तर मी त्याचे खाली म्हणजे पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघितले. आत्ता तो थोडा पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याला असाच सपोर्ट करा, कारण की तुमचा सपोर्ट त्याला महत्त्वाचा आहे. आणि आपल्यासारख्यांना महत्त्वाचं आहे की सपोर्ट करायला. आणि तो पुढेच असा त्याचे होऊन दे, 1 लाख सबस्क्रायबर होऊन दे, बस, अजून काय नाही. पण हे ऐकण्यासाठी कान आसुसलेले असतात आणि याच्यासाठी सगळी धडपड चालू असते. आणि ते ऐकल्यानंतर मनाला समाधान भेटते ना मंडळी. आणि खरंच जसं की बोललो, मला असं कोणतरी माझा भाऊ असेल, कारण मी मोठा आहे तर माझ्यावरती मोठा कोण नाही. तर खरंच दादा एवढ्या लांब आला आणि मला तुम्ही एवढं सपोर्ट करताय, तर नक्कीच आवर्जून आमच्या घरी एकदा नेक्स्ट टाइम आल्यावर जेवण तरी जायचं फिक्स. आता मला माहित नव्हतं, अचानक डायरेक्ट आले, त्याच्यामुळे कळालं पण नाही. याच्या आईचा एवढा सपोर्ट आहे ना, तिने जो काळ बघितला आहे ना, म्हणजे सगळ्यांनीच काळ बघितला, आम्ही पण बघितला. याच्या आईनी पण जो काळ बघितला आहे ना, तो एकदम अवघड होता. त्यांच्या लाईफमध्ये एवढं प्रॉब्लेम्स आले, त्याच्यावर त्यांनी आईनी एवढं हे म्हणजे त्या प्रॉब्लेम्सवर मात केली. आणि आता त्यांचं चांगलं चाललं आहे. आणि ती परिस्थिती वेगळीच होती. त्या परिस्थितीमुळे आता तो स्वतःहून रिक्षा चालवतो. एवढं कॉलेज त्यांनी कंप्लीट केलं, मग आता स्वतःहून रिक्षा चालवून आपले पुढच्या गोष्टी चालवतो. चांगली गोष्ट आहे, कारण की त्याला सपोर्ट असं असणारच आणि माझा पण असणारच. मी पण व्हिडिओ पाठवतो दुसऱ्यांना व्हॉट्सअपला. मी बोललो तू बघ असं की बघायला पाहिजे की तुम्ही व्हिडिओ पाठवा, पुढच्याला पाठवा. असं करू नका की तुम्ही पण बघा पण दुसऱ्यांना पण पाठवा. आपली मालवणचे कोण असेल, कोकणातले कोण असेल, त्यांना पाठवायचा व्हिडिओ, बघायला सांगायचा, नंतर ते पण बघतील कसं. तर म्हणले असाच सपोर्ट तुमचा कायम राहून दे. आणि जसं की रेग्युलर माझी भेट होत असते, तर आज दादांसोबत भेट झाली तर खूप असं मन भरून आलं एकदम आणि भारी वाटते. तर जाऊया आता, दादाने घेऊन सोडून येतो मी जाऊन. आणि परत नक्की तुम्हाला एक दिवस दादा आमच्या घरी दिसेल 100%. पक्का आहे. भेटूया थोड्या वेळानंतर. तर मंडळी दादाला सोडून झालेलं आहे, रेल्वे स्टेशन रोडला आहे मी आणि आता रिटर्न जाते स्टँडवरती. तर बोलून एकदम चांगलं वाटलं दादासोबत. मगाशी पण जसं बोललो, वाटलं नाही की कोणतरी अशा अनोळखी व्यक्ती आहेत म्हणून.
आणि जरा जरा जेव्हा जेव्हा वाटतं ना डिमोटिवेट झाल्यासारखा, कोण नाही कोण भेटतं, कोणाकोणी चांगले कमेंट असतात भारी आणि एकदम उत्स्फूर्तपणे आणखी काम करण्याची इच्छा जोरदार जागी होते. आणि जरी मी डिमोटिवेट झालो ना तरी स्वतःला मोटिवेट करत राहायचं. म्हणजे तुम्हाला पण तेच सांगते, तुम्हाला जर वाटतं ना डिमोटिवेट झाल्यासारखं तर स्वतःला करायचं. समोर गाडी आहे लाकडं, म्हणजे थोडं अंतर ठेवून चालतो. आणि मंडळी आज खूप भारी, सकाळी असं एक्सपेक्ट केलं नव्हतं की बोलले होते फक्त काल लवकरच भेटू म्हणून, आणि मला वाटलं नाही की लगेच आमची भेट पण होईल. खरंच भारी वाटते आणि असाच सपोर्ट करत राहा. म्हणजे जसं तुम्ही सपोर्ट करता तर ते खास कणकवलीवरनं कुडामध्ये आले आणि इकडनं स्टँडवरती इकडे चालत आले एवढ्या लांब. तर खरंच दादा मनापासून तुम्हाला थँक्यू. तुम्ही व्हिडिओ बघत असणार होत्या तर खूप चांगलं वाटलं. आणि नेक्स्ट टाइम मला ती नक्की आमच्या घरी जेवायला फिक्स 100%. आता पण अगोदर माहिती नाही तर आताच बोललो असतो दादाला जाऊया म्हणून घरी. आणि आता ते फिरायला गेले कुठेतरी, राहतात मुंबईला, गाव त्यांचं कणकवली. तर म्हणजे तुम्हाला या गाडीबद्दल बोलत होतो, माझ्या पुढे आहे ना माझा गॅस संपणार आता विनाकारण. एवढी मोठी गाडी आहे, रस्ता पूर्ण अडवून ठेवलाय, काय करणार. त्यांना पण जायचं असेल आता, गाडी बंदच करतो त्याच्यापेक्षा. सुटली रस्ता मोकळा झाला. चला ओमकार मला इकडे तिकडच्या गाड्या बघा आणि निघा तुमच्या स्टँडवरती. आणि आज आहे कुड्यामध्ये इकडे गर्दी. आज श्री राजसाहेब ठाकरे आलेले आहेत कुडामध्ये, काहीतरी इव्हेंट असणार. त्याच्यामुळे ट्रॅफिक झालेला आहे आज जबरदस्त इकडे, आज गुरुवारच्या दिवशी, नाहीतर एवढी गर्दी नसते इकडे. आणि या गर्दीत गॅस संपतो पटापट. पोहोचलो स्टँडवरती पोहोचलो आपल्या एकदाचा. आणि आता आणाची वाट बघायची. तर मंडळी फ्यू मुमेंट्स लेटर तर मंडळी मी आलोय, भाडे घेऊन आलो होतो इकडे कांबळेवेरला, दारापच्या पुढे. तर बाजारपेठेमध्ये आहे करेक्ट कांबळेवेरच्या, तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी बाजारपेठ लहान आहे तशी. जाऊया, परतवतो गाडी, त्यांना सोडून तर झालेलं आहे. ही आहे बाजारपेठ. आणि जर तुम्ही कोण इकडनं असाल तर नक्की कमेंट करून सांगा. तर मी तुमच्या गावात आलोय आता, कांबळेवीर बाजारपेठ बघा. ही बाजारपेठ आहे, लहान आहे तशी, एवढी मोठी पण नाही. बऱ्यापैकी आता दुपाराचे दुकान आहेत बंद. वेगवेगळ्या ठिकाणी गाडीमुळे फिरायला भेटते एकदम पहिली गोष्ट तर इथपर्यंत आहे पुढेपर्यंत बाजारपेठ. तर आपल्याला जायचं आहे आता तिकडच्या साईडने, तर जातो. इकडनं गेलं तर परत गॅस भरायला भेटेल मला, या साईडनेच जातो. म्हणजे कांबळेवीरमध्ये सुद्धा माझी एक आठवण असा जबरदस्त, तर तुम्हाला दाखवते. गाडी बघते पाठीमागे. गाडी आता पाण्याची बॉटल घेऊन येते जाऊन एक पहिली. तर काका पाणी बॉटल द्या दावाली. दुकानावरती थांबलो, एक पाणी बॉटल घेतो आणि निघूया. मला दाखवतो. त्या साईडला बंगला दिसतो ना तुम्हाला, त्याच्याकडे काम आहे, सांगतो तुम्हाला. 10 वाली पाणी बॉटल. ठंडी दे दो, ठंडी. ये 10 वाली है ना? चलो।
गाडी आपली इकडे आहे आणि पाणी बॉटल आपली घेऊन झालेली आहे. तर आपल्याला आता जायचं आहे. तर तुम्हाला बंगला दाखवतो. या झाडाच्या करेक्ट पाठीमागे आहे. तुम्हाला आता दिसणार इकडनं काय सांगू शकत नाही. स्टँडवरती अडकूया मोबाईल. रोड खराब आहे म्हणून ब्लॉक केलेला नाही. तर तुम्हाला काय दिसणार पण नाही तसा पण. गडगड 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 तेव्हा वेटने तो स्टँड खाली जाईल. आणि बऱ्यापैकी सर्दी आता कमी झाली आहे माझी. थोडीशी गाडी पुढे घेतो तुम्हाला आता दिसेल बंगला. नाही दिसत आहे बंगला कसा पुन्हा दिसतोय का बघूया. आणि वाईड अँगलवर आहे तेवढा झूम झालेला पण दिसणार नाही तुम्हाला. तर म्हणजे हा बंगला आहे तुम्ही बघू शकता. आणि याचा टॉप फ्लोअर बघा एकदम टॉप फ्लोअर वरती. तर वरतीच्या वरती माझी एक आठवण आहे तुम्ही तुम्हाला सांगतो मी चालता चालता सांगतो. आता टाइम नाही तर जाऊया पटापट. आणि काय खाल्लेलं नाही आणि आज अण्णा विचारा गेला वाट बघून आणि तो जेवला पण नाही तसाच गेला कामावर. बोला संध्याकाळी आल्यानंतर काहीतरी खातो. तर जाऊया पटापट. तर फायनली आपण चांगल्या रोडला आलेलो आहोत. आता हायवेवरती आहोत आणि आपल्याला परत आता रिटर्न जातो. सीट होते मग जरा मी पुढे आलो. तर मला CNG भरायला जायचं आहे. खरं तर मी त्या साईडने जाणार होतो. तर मंडई तो बंगला तुम्हाला बोललो ना मंडई तर त्याचा सेकंड फ्लोअर तुम्ही बघितलं. तर मंडई तुम्हाला मी जसं की बोललो होतो मी पहिला मजुरीच्या कामाला यायचो. तर मंडई तिकडे मी मजुरीच्या कामाला आलेलो एक वेळा आणि अख्ख्या दिवसात मी 80 पोती खडी असते ना मंडई वरती कॉन्क्रीटचं एकदम टॉप फ्लोअरवरती कॉन्क्रीट टाकायचं होतं दुसऱ्या माळावरती. वरचा माळा जो होता त्याने शिडी जोडलेली होती. म्हणजे जवळजवळ 24 पायऱ्या चढून नंतर त्या सीडीच्या 8 पायऱ्या बिना सपोर्टची नुसती सीडी लावलेली होती. तर म्हणजे 2-2 मोठी घमेला असतात माहिती आहे ना कॉन्क्रीटचं कामं करतात. त्यांची खडी मी स्वतः भरली खाली एकदम जमिनीवरती खाली भरून ती 80 पोती मी एका दिवसात चढवलेली आहेत. म्हणजे त्याच्यामुळे माझी घट्ट आठवण आहे तांबडेवीरसोबत. आणि अशी बरीच ठिकाणी तिकडे कामाला गेलोय. तर म्हणजे आता गेल्यानंतर असं वाटतं की हां मागच्या वेळी पहिला मी इकडे कामाला होतो. इकडे कामाला आलेलो आणि आता तिकडे आता काहीतरी गाडी घेऊन म्हणजे जरा असं काहीतरी बोलतात ना स्ट्रगल माणसाला आठवतो म्हणतात. तसं होतं घडलेलं असतं. तर झाराप तिट्यावरती आहे करेक्ट. हे पाठीमागच्या गाड्या वगैरे बघून आता आपल्या त्या साईडला जायचं आहे परत रिटर्न. गॅस माझा वेस्ट या गोष्टींमध्ये गॅस मी वेस्ट घालवतो इकडे तिकडे. तसं की वेस्ट म्हणजे सीट भेटले होते म्हणून नाही तसं वेस्ट काय वेस्ट असं वेस्ट नाही. तर जाऊया पटापट चेंज वगैरे करूया. आणि आता इकडे आलो आहे तर आज गुरुवार आहे ना म्हणते आणि मार्गशीर्ष महिना चालू आहे. तर भावाई मंदिर भेटते येतं जातात ना आपल्याला. तर भावाई मंदिरचं जरा दर्शन घेऊया. आणि दरवर्षी जत्रेला वगैरे यायचो तर यावर्षी एडिट वगैरे टाईम मिळत नाही जत्रेला वगैरे जायला मिळत नाही. भावाई मंदिरमध्ये पाया पडेल कुडामध्ये जाऊया आणि काहीतरी खाऊन घेऊया. तर जाऊया पटापट. तर गॅस भरून निघालो आणि आपल्याला आता याला लेफ्ट घ्यायचं तर भावाई मंदिरकडे जायचं असलं तर म्हणजे भावाई मंदिरकडे जर जायचं असेल तर आपल्या इकडे लेफ्ट घ्यायचं. आणि इकडे पण दुकान वगैरे आहे तुम्ही बघताय. तर छोटासा रोड आतमध्ये गेलाय जरासा खराब आहे सुरुवातीला. आणि मंदिर एकदम लांब नाही एकदम जवळ आहे. एक मला वाटतं 200-300 मीटरवरती असेल. जरा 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 रोड खराब आहे. तर झारापमधलं भावाई मंदिरकडनं कोण असाल तर नक्की कमेंट करून सांगा किंवा कमेंट करा. ओनली झारापमधून कमेंट केलं तरी चालेल. मला हे अडचण त्याच्यामुळे मला आतमध्ये जायला मिळत नाही. पण तरी पण मी मंदिरांपर्यंत जायचा प्रयत्न करतो आणि दाखवायचा एक छोटासा प्रयत्न करतो. जसं की दरवेळेस होतो छोटासा प्रयत्न. मोठा काही क्रिएटर नाही पण व्हिडिओग्राफी करणार त्याच्यामुळे जेवढं मोबाईलने होते तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही बघू शकता फायनली आपण पोहोचलोय मंदिराकडे. आणि जसं की तुम्ही बघताय रोडच्या करेक्ट उजव्या साईडला आहे मंदिर श्रीदेवी भावाई मंदिर. तर इथेच गाडी लावूया आणि आतमध्ये जाऊन येऊया. बंद केली गिअरमध्येच बंद केली गडबडीत. तर जसं की तुम्हाला बोललो होतो तुम्ही बघू शकताय रोडच्या करेक्ट लागून आहे श्रीदेवी भावाई प्रसन्न लिहिलेलं आहे. आणि ही दीपमाळी इकडे आहे आणि इकडे तुळस मस्त. तर जाऊया कसं डेकोरेशन केलेलं आहे बघा जबरदस्त. इकडनं उतरतो शॉर्टकट पुढे मारून. तर हे तुम्हाला दिसतंय मंदिर आहे आणि या साईडला एंट्रन्स आहे. ते जत्रा वगैरे झालेली आहे. आता थोडाफार बदल झाला. मी मागच्या आलो होतो तेव्हा हे एवढं काम केलेलं नव्हतं. हा नव्हता काम आत्ताच केलेलं आहे काम. या साईडला खाली संपूर्ण शेतीचा एरिया आहे आणि या साईडला एक छोटीशी विहीर आहे. तर हा आहे मेन एंट्रन्स जसं की तुम्ही बघताय. ते बघू शकता हे मंदिर श्रीदेवी भावाई प्रसन्न. तर जाऊया आतमध्ये आणि पाया पडून येऊया.
तर असं आहे आतमधनं आणि बसायची सुविधा वगैरे एकदम मस्त नीटनेटकी आणि पहिली गोष्ट तर स्वच्छ आहे एकदम मंदिर. येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. तर म्हणजे इथपर्यंत येऊ शकतो आणि पुढे कुलूप आहे. तर इथे लिहिलेलं आहे फोटो काढण्यास मनाई आहे. तर इकडनं म्हणजे हात जोडून घ्या. तर अतिशय सुंदर मंदिर. अजून एक मंदिर पाहण्याचा मला अवसर भेटलेला आहे. आणि मंडळी तुम्ही आतमधनं तर बघितलातच आणि बाहेरच्या साईडला असा एरिया आहे बघू शकता. भरपूर एरिया आहे एकदम भारी. पाठीमागे पण खूप मोठा एरिया आहे आणि वर्ष झालेलं आहे कामाला काम करून. मी आलो नव्हतो गेल्या वर्षी जत्रेला आलो आहे तेवढं. इकडे कळस वगैरे आहे आणि या साईडला छोटी मंदिर आहेत बघू शकताय. आणि इकडे पण 2 छोटी मंदिर आहेत. मस्त एकदम भारी. तर मंडळी इकडनं कोण असाल तर खरंच कमेंट करा आणि कसं वाटलं तुम्हाला मंदिर ते पण कमेंट करून सांगा. आणि मागच्या इकडे मी झारापला आलो होतो तर कोणतरी बोललं होतं झाराप आमचं गाव आहे म्हणून. तर त्यांना ते एकदम जबरदस्त वाटेल बघून. आणि जत्रेला आलो नव्हतं तर ते पण भरून आलं. पाय वगैरे पडून झालेलं आहे. आणि या साईडने असं फेरी मारून आलेलो आहे बघू शकता. या साईडने हा एरिया दाखवला नव्हता. इकडे पण तेवढाच एरिया आहे मोठा मोकळा मस्त. तर जाऊया आता पटापट. आणि आता आपल्याला जायचं आहे कुठे कुडाला काहीतरी खातो मानवामध्ये जातो. आणि ब्लॉग तसं झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि आणा काय खाल्लेलं नाही. आणाने आता आला संध्याकाळीच मला भेटेल आणि संध्याकाळी भाडा आला तर तो पण भेटतं काय माहिती. तर बघूया आता जाऊया कुडामध्ये भेटूया डायरेक्ट. तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी तुम्हाला भेटतोय डायरेक्ट घरी. तर विशेष कुठे गेलेलो नाही आणि ब्लॉग पण ऑलरेडी मोठा झाला होता त्याच्यामुळे काही जास्त केलेलं नाही. तर आज तुम्ही बघितलं तर सकाळपासून काय काय घडलेलं आहे. तर पहिली गोष्ट तर सकाळी दादा भेटलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या इंस्टाग्रामच्या एका रीलवर मी कोकणी निखिल, तुम्ही यूट्यूबवर त्यांना ओळखतच असाल. तर त्यांच्या आत्ताच 100K फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. तर त्यांना तर खूप खूप शुभेच्छा. तर आमच्यासाठी इन्स्पिरेशनच झाले की त्यांना बघून बघून आम्ही शिकतोय आणि काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. तर खूप बघून असं भारी वाटलं एकदम की त्यांची कमेंट बघितली आणि एकदम खुश मी जबरदस्त. आणि दुसरी गोष्ट दादा तर एवढं जबरदस्त बोलला आणि आईला मी दाखवलं दादाने काय काय बोललंय. तर तुम्ही तर बघितलं तर तुम्हाला कसं वाटलं. चांगलं वाटलं की आम्ही काहीतरी करतोय आणि आम्हाला कोणतरी असं सपोर्ट करतोय मनापासून. तर खूप भारी वाटते. तर पहिली गोष्ट तर दादा मुंबईवरनं कणकवलीला आणि कणकवलीवरनं कुडाळ आणि कुडावरनं स्टँडवरनं आम्ही जिकडे गाडी लावतो पोलीस स्टेशनच्या इकडे तर तिकडेपर्यंत तिथे चालत आले फक्त खास मला भेटण्यासाठी. म्हणजे विचार करा मी त्यांना बोललो की कॉल केला असता तर मी लगेच न्यायला आलो असतो तिकडे. तर बोलले नाही. तर शोधत शोधत आले आणि त्यांना माहिती पण नाही मी तिकडे आहे का नाही. आणि मी नसतो तर विचार एवढ्या लांब येऊन चालत जाणार होते रिटर्न. आणि बोललो नंबर दादा बोलते नंबर डायरेक्ट कसं विचारू म्हणून. तर मंडळी तर जसं की तुम्हाला बोललो आणि आईला काहीतरी दिलेलं आहे म्हणजे आम्हाला सगळ्यांसाठीच दिलेलं आहे. तर मी घ्यायला बघत नव्हतो तर त्याच्यामुळे ते आईचं नाव बोलले 100%. तर काय दिले नाही आई ते बघा पिशवीत आहे. आता मी दाखवते काढून. आई हसते की त्याच्यावरनं तुम्ही विचार करा किती खुश आहे. गोड स्वीट आहे. तर स्वीट दिलेला आहे आणि अजून एक आहे तुम्ही बघू शकता मंडळी एवढे खुश ना. आणि आमच्यासाठी आणि खरं म्हणजे याच्यापेक्षा ते भेटायला आले हेच मोठंच गिफ्ट आहे आमच्यासाठी. म्हणजे आम्ही विचार पण केला नव्हता. कधीच विचार केला नव्हता असं पण भेटायला येईल आणि ते भेटायला आले. खूप छान वाटलं. आणि परत कधी आला तर नक्की आमच्या घरी या. तर अगोदर माहिती असतं तर घेऊन आला असतं घेऊनच आलो असतो घरी. एवढं माहिती पण नाही. आणि आम्हाला बरं वाटतं कोणतरी आलं तर कारण आमचे नातेवाईक तसे सहसा पण येतच नाही. येतच नाही त्याच्यामुळे आम्ही सारखं सारखं बोलत होतो. तर कसं वाटतं आई इतकी सपोर्ट करतो लोक आमच्या. मस्त वाटते. म्हणजे कसं माहिती आमच्या रिलेटिव्ह पेक्षा हे आत्ता जे युट्यूबमुळे जे आमच्या सोबत जोडलेत त्यांचा सपोर्ट खूप आहे. ते कमेंट्स करून सांगतायत किंवा याला फोन करतायत. तर ज्यांना आम्ही ओळखत नाही काय नाही असे लोक आहेत जे फक्त नावं माहिती आहेत. हा ऐकतोय कमेंट्स वरती नावं कळतायत. फोन आल्यानंतर मला नाव पण माहिती नसतं. तर आणि कसा एकच नंबर आहे त्याच्यामुळे असं वाटतं आता भाड्याचा फोन आलाय काय काय ते पण कळत नाही. कधी कधी गाडी चालवत असतो मग त्याच्यामुळे कळत पण नाही. पण खूप चांगलं वाटतंय तुम्ही असं सपोर्ट करताय एकदम भारी. तर असंच सपोर्ट करत राहा. बाकी आम्हाला खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे. असाच सपोर्ट करा.
असंच सपोर्ट करत राहा आणि आज त्यांचं बोलणं ऐकून आणि आले आले ते सगळं रेकॉर्डिंग दाखवलं, खूप छान वाटलं. म्हणजे भाऊक झाल्यासारखं हा झालं ते एकदम डोळ्यातनं पाणी आलं कारण जी ऐकता ऐकता. सत्य परिस्थिती होती ती आणि त्यांना न सांगता त्यांना कळाली आणि त्यांनी ओळखलं तर खूपच असं भारी वाटते. आणि आल्या आल्या हाईने आणि दाखवलेलं खरंच भेटायला आवडेल तुम्हाला, आलात तर नक्कीच नक्कीच. नेक्स्ट टाइम नक्कीच भेटणार तुम्हाला, दिसतीलच ब्लॉग मध्ये काय घरी असतील. आणि मंडळी आज आपला हा जो ब्लॉग येणार आहे तो 150वा ब्लॉग आहे. म्हणजे 150 दिवस डेली ब्लॉग करतोय आम्ही. फक्त एक दिवस होते ते भरून काढले दिवस, म्हणजे कंटिन्युटी होती, त्याच्यात 2 दिवस गॅप पडली तर नेटवर्कमुळे गॅप पडली. तर इकडे काय वायफाय वगैरे काय नाही, तर 12च्या नंतर नेट मी ब्लॉग अपलोड करून ठेवतो आणि नंतर तो आणि रात्री कधी हा अपलोड बॉक्स होतो. आम्ही उघडला नाही, हा आम्ही देवाकडे ठेवणार आहोत आता. देवाकडे ठेवणार आहोत. तर म्हटलं नको, आधी देवाकडे ठेवूया नंतरच उघडूया, म्हणून आम्ही अजून उघडला नाही. तर म्हणजे एवढाच बस, तुमचा थोडासा सपोर्ट पाहिजे. जसं तुम्ही FB वरती सपोर्ट करताय तसाच युट्यूबला पण करा. तर म्हणजे लवकर 2000 सबस्क्रायबर पण पूर्ण होणार आहेत. तर खूप चांगलं आणि वाटतं. खरंच ते बोलले तसे 1 लाख पण 1 लाख नाही म्हणून 5,000चं टार्गेट आहे पुढच्या महिन्याचं, ते कम्प्लीट होऊ दे. बघूया होतील हळूहळू, काय नाही. आणि काय मेहनत मी करणारच आहे आणि तुम्हाला दिसणारच आहे. तर नेवर गिव्ह अप, किती काय झालं तरी. तर बाकी सगळी कामं झालेली आहेत आजची आणि बाकी सगळे मेंबर हे बघा इकडे बसलेले आहेत लाईन मध्ये. आणि सध्या हल्ली थोडं स्लॅक चालू आहे याचा धंदा, पण एकदम स्लो म्हणजे आता भाडी पण मध्ये जोरात होता, आता काय झालं काय माहिती, एकदम स्लो ते चालू असं नाही, आहे. काय नाही, वर खाली ते चालू होतं असतं, तसंच. कधी वर कधी खाली. तर डगमग म्हणजे असं डगमगून जायचं नाही, तुम्हाला पण तेच डगमगच नाही सांगतोय. तसं. कधीच असं डगमगून जायचं नाही, मेहनत करत राहायची शेवटपर्यंत बस. आहे तो दिवस हसत खेळत घालवायचा. असत खेळत घालवायचं. कारण आपल्यापेक्षा सुद्धा कोणाकोणाचे दिवस म्हणजे एवढे हा, वाईट चालू खूप असतात वाईट ना. असतात. आणि आपण असं बोलत असतो आपलेच प्रॉब्लेम मोठे, तसे आपल्याला वाटत असतात. पण ना आम्ही उलट म्हणतो, आम्ही 2 वेळचं जेवतोय काय करतोय, तर हे देवाने आमच्यासाठी दिलेलं भरपूर काहीतरी आहे. काय काय लोकांना ते पण भेटत नाही. बघून अक्षरशः वाईट वाटतं. मी त्या दिवशी एक रील बघितली, अशी गरिबी म्हणून काहीतरी होते, अक्षरशः मुलं रेल्वे स्टेशनवर अशी उघडी झोपलेली, बघून खूप वाईट वाटलं. तर मंडळी आता काय नाही, आता जेवायला जातोय आम्ही. आणि सध्या याच्यावर जोर आहे. कशावर तरी वांगी वांगी. यानेच आणली, याला रोज वांगी आवडतात. पहिला तरी एक वेळ असा आला होता ना, सारखी म्हणजे आठवड्यावर सारखा चालू 15 होता. दिवस 15 गेल्या दिवस वर्षी कंटाळले 15 दिवस घरातले होतं. सगळेजण. 15 दिवस वांगी खाल्लेली घरात. तर आणि मला आवडतात आमटी, तरी असं नाही केलं तरी आमटी तरी आवडते मला एकदम हा तेव्हा जबरदस्त. सांगायचं, एक असलं तरी माझ्यासाठी तेवढं एक करून दे. तर मंडळी आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. बाय.